नमस्कार मित्रांनो, पूजाज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण उन्हाळ्यातील एक पारंपरिक रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे कैरीचं पन्ह। ही एक साधी सोपी आणि सरळ रेसिपी आहे जी अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते। तर त्यासाठी मी इथे 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत। तर सर्वात अगोदर आपण ह्या उकळवून घेणार आहोत। तर मी ह्या एका भांड्यामध्ये काढून घेते। इथे मी सर्व कैऱ्या एका पातेल्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत। तर त्यामध्ये मी अर्धा कप पाणी ॲड करते आणि कुकरला याच्या 3 शिट्ट्या काढून घेते। कैऱ्या आपण 3 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या कुकरला। आता त्या छान शिजलेल्या आहेत। तर आता आपण त्याचे वरचे साल काढून घेणार आहोत। तर सुरीने मी हे असे याचे साल काढून घेते। थोड्याशा गरमच आहेत त्या अजून, या पद्धतीने। आणि आपल्याला याच्या आतला पूर्ण गर आहे तो काढून घ्यायचा आहे। आपल्याला ह्या सालाला जो गर आहे तो सुद्धा असा सुरीने व्यवस्थित काढून घ्यायचा आहे, या पद्धतीने। आणि हे सुद्धा आपण असं कट करून घेणार आहोत। या प्रकारेच मी सर्व काढून घेते व तुम्हाला दाखवते। कैरीचा सर्व गर इथे मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे आणि पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे। आता जेवढा गर आहे तेवढाच आपल्याला यामध्ये गूळ ॲड करायचा आहे। तर हा गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते। मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर काढून घेऊया। जेवढा गर होता तेवढाच आपण गूळ घेतलेला आहे, हा सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि हाफ टीस्पून आपण वेलची आणि जायफळची पूड टाकून घेणार आहोत। ही थोडीशी कमीच टाका, जेणेकरून कैरीचा स्वाद चेंज होणार नाही। तर मी हे चमच्याने असं एकजीव करून घेते। या पद्धतीने मिक्स करून झालेला आहे। आता आपण हे मिक्सरला एकजीव करून घेणार आहोत, छान फिरवून घेणार आहोत। सर्व मिश्रण आपण मिक्सरला छान फिरवून घेतलेला आहे। आता आपण हे गाळणीने गाळून घेणार आहोत। इथे मी एक बाउल घेतलेला आहे। तर बाउल आपला पूर्णपणे कोरडा हवा आहे, यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये। इथे मी जी चाळणी घेतलेली आहे ती सुद्धा धुवून पुसून छान कोरडी करून घेतलेली आहे। आता सर्व पल्प आपण यावरती काढून घेणार आहोत आणि छान गाळून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये जे काही गुठळ्या वगैरे असतील त्या व्यवस्थित मोडल्या जातील। तर या पद्धतीने आपण हे छान फिरवून घेणार आहोत। तर इथे आपल्या कैरीच्या पाण्याचा अर्क तयार झालेला आहे। हे गाळताना तुम्हाला एक काळजी नक्की घ्यायची आहे की यात ओला चमचा किंवा पाण्याचा अंश जरी पडला तर हे लवकर खराब होतं। त्यामुळे हे मिश्रण गाळण्यासाठी जे भांड किंवा चमचा वापराल ते कोरडं असावं। तर हे कैरीच्या पाण्याचं अर्क एका बाटलीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता व जेव्हा केव्हा तुम्हाला पन्ह प्यायचा असेल तेव्हा हे फ्रीजमधून काढून थंडगार पन्ह तयार करू शकता। तर 1 ग्लास पन्ह तयार करायचा असेल तर 1 ग्लास थंड पाण्यामध्ये तुम्ही 3 चमचे अर्क वापरू शकता। चला तर आपण 1 ग्लास थंडगार कैरीच्या पन्ह्याचा आस्वाद घेऊया।
तर अशा प्रकारे इथे आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे। उन्हाळा सुरू झाला आहे। राज्यात यंदा तापमानाचा पारा देखील वाढलेला आहे। अशा स्थितीत उष्माघातापासून वाचण्यासाठी अनेक जण वेगवेगळ्या नैसर्गिक पेयांचे सेवन करतात। कैरीचे पन्हे हा त्यातलाच एक पर्याय। चवीला उत्तम आणि आरोग्यासाठी फायदेशीर असलेलं हे पन्हं उन्हाळ्यातील तुम्हाला उष्माघातापासून दूर राहण्यास मदत करतं। हे पेय पिल्याने ताजेतवाने देखील वाटतं। तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका भन्नाट रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।